पहा मस्त घरगुती मसाला बनवून काळ्या रश्श्याची भाजी खूप छान लागते। तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, बाजरीची भाकरी, चपाती। लाल लाल भाज्यांचा खाऊन कंटाळा आला असेल तर अशी भाजी करून नक्की बघा। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। नमस्कार मित्रांनो, खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे। कसे आहात? मजेत ना? मस्त। आज आपण काळा रस्साची भाजी बनवणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य, तर मी फ्लावर बनवणार आहे आज काळ्या मसाल्याची। फ्लावर आणि थोडंसं बटाटा टाकले एक छोटा। तर मी फ्लावर आणि बटाटा काय केले, थोडंसं पाण्यात 1-2 मिनिटं उकळून घेतले, कारण फ्लावर मध्ये जर काही घाण असेल तर निघून जाते। एकदम स्वच्छच होती, पण तरी पण पाण्यात एकदा उकळून घ्यायची, जास्त शिजून घ्यायची नाही। मीठ वगैरे नाही टाकलं तरी चालेल, तशी शिजून घ्यायची। थोडे शेंगदाणे घेतले, तर मी काय केलं, तव्यावर थोडंसं तेल टाकून सगळं सेपरेट सेपरेट भाजून घेतले। थोडंसं शेंगदाणे, धने, थोडी हवरी, खोबरं, हिरवी मिरची, 1 तेजपत्ता छोटा, दालचिनी छोटा तुकडा, 1 लवंग, 1 मिरा आणि कांदा घेतलाय भाजून। तर हे एवढं कमी काय घेतलं, कारण हे जर जास्त वापरले खडे मसाले तर ऍसिडिटी होते। तर कमी प्रमाणात जर वापरली तर काहीच होत नाही। खूप छान होती याची भाजी, करून बघा अशी। आता हे आपण मिक्सरला फिरून घेणार। हिरवी मिरची पण मी भाजून घेतलीये। यात आपल्याला फुटाण्याचा वापर करायचा नाही। जर ज्याला फुटाणे जमत असतील खायला त्यांनी टाकू शकता, त्यांनी पण खूप छान होते। तर मी फुटाण्याऐवजी शेंगदाणे वापरले। खूप मस्त भाजी होती याची। तर मी हे सगळं मिक्सरला बारीक फिरून घेते पाणी टाकून। हे पाहता मिक्सरला मी थोडंसं पाणी टाकून फिरवून घेतले। थोडी कोथिंबीर घेतली आणि या मिक्सरला फिरवायच्या पहिले मी थोडंसं मीठ टाकलं होतं। आता कढईमध्ये आपल्याला 2 पळे तेल टाकायचे। आता कढईमध्ये 2 पळे तेल टाकले मी, थोडंसं गरम होऊ द्यायचे। आता तेल थोडं गरम झाले, त्यात आपल्याला काय करायचंय, हे जे आपण फ्लावर आणि बटाटे घेतले ना त्यात टाकायचे। थोडीशी हळद टाकायची आणि परतून घ्यायचे। मीडियम गॅसवरच परतायचे, जास्त फुल पण नाही करायचं गॅस आणि जास्त कमी पण नाही ठेवायचं। यातच थोडी कोथिंबीर टाकते। थोडं 1-2 मिनिटं परतून झालं की मग आपल्याला जो मिक्सर मध्ये जो मसाला काढलेला आहे ना तो टाकायचा। आता ते असं का परतून घ्यायचं तेलामध्ये, कारण तेलाला नंतर आहे ना आपल्याला भाजीला खूप छान मस्त तरी येते। मस्त शिजलंय। आता परतून झाल्यानंतर आपल्याला जो मसाला घेतलाय ना आपण तो टाकायचा याच्यात मिक्सर मध्ये। आता मी काय केलंय, मिक्सरला जे भांड फिरून घेतलं होतं मसाला त्यात थोडं पाणी टाकून यात टाकून घेतलंय मी। थोडे मिक्स करून घ्यायचे। अजून थोडं पाणी टाकते मी। दररोज जर त्याच लाल मसाल्याचे जर भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी थोडीशी वेगळी भाजी करून बघा, नक्की आवडेल सगळ्यांना। आणि जुन्या लोकांना तर ह्या भाज्या खूप आवडतात, खूप मस्त होतात। मी काय करते, वरतून कोथिंबीर टाकत नाही कधीच, कारण आमच्या सरांना आवडत नाही।
तर मी काय करते, अगोदरच फोडणीला जेव्हा टाकतो ना तेव्हा कोथिंबीर त्यात परतून घेतली तर जास्त कोथिंबीर अशी दाताखाली येत नाही, शिजून निघते मस्त. आता यात मिठाचं प्रमाण पाहू शकता आणि नंतर टाकू शकता किती लागते. मला आता मीठ लागत नाही. याला छान मस्त दणकून उकळी आणून द्यायची आहे आणि मस्त भाजी शिजू द्यायची आहे. भाजी शिजली की खाण्यासाठी कशाबरोबर पण खाऊ शकता. भाकरी बरोबर तर खूपच छान लागते, चपाती बरोबर पण खूप छान लागते, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. हे पहा, मस्त फ्लावर आणि बटाटा का टाकला, कारण फक्त फ्लावरची भाजी अशी जास्त घट्टसर होणार नाही. तर बटाट्यामुळे काय होईल, खूप छान मस्त दाटसर होते भाजी नंतर शिजल्यानंतर आणि लागतेही पण खूप छान. हे पहा, मस्त भाजी दणकून शिजू दिली आहे. आता भाजीला उकळी आली आहे. मी एका डिश मध्ये काढली आहे. हे पहा, मस्त अशी भाजी करून बघा आणि खाऊन बघा कशी झाली आहे आणि मला सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.